पहले दिन ही इनको डाल रहे हैं और ऊपर से ये जाएंगे इंक्रोचमेंट के खिलाफ। हेलो गाइस, आप सबका स्वागत है आपके फेवरेट रिएक्शन चैनल में, और आज हम लेके आए कंतारा मूवी के प्री इंटरवल सीन का रिएक्शन। एंड अभी तक जो बीच में लाइक हमने रिएक्शन डाला है उसके बाद हमने मूवी देखी है, सो किस तरीके से इनकी जो पूरी स्टोरी चल रही है अभी यहाँ पे देखा जाए तो उनको शिवा को एक मस्त अच्छी सी लड़की मिल गई है, उनके साथ उनकी अच्छी रिलेशन बन गया, और अभी इंडियन को की गाड़ी में बिठा के लेके जा ही रहे हैं वो एज अ पुलिस ऑफिसर, अब वो बना दिया उनको, उनकी सिफारिश लग गई है। और जहाँ तक देखा जाए अभी तक लैंडलॉर्ड भी अच्छा है, लाइक वो उनकी मदद कर रहा है, फिर वो पुलिस वाला भी स्ट्रिक्ट है, पर मैंने इसे बुरे देखे हुए हैं साउथ मूवीज में, तो ये काफी अच्छा ही चल रहा है। वही पुलिस वाले ऐसे हैं कि उन्हें समझा रहे तो मान जा रहा है, लाइक उनकी कोई ऐसी पर्सनल ग्रीड नहीं है कि वो जाके जाए और लोगों को परेशान करे, जस्ट वो वही कर रहे जो उन्हें कहा जा रहा है, ऊपर से जो ऑर्डर आ रहा है। तो पुलिस वाले भी अभी तक तो सही से बिहेव कर रहा है, और यहाँ पे इनकी अच्छी खासी रिलेशनशिप भी स्टार्ट हो गई है, तो देखते हैं कि अभी इनकी रिलेशन कैसे कैरी फॉरवर्ड होगी, क्योंकि अब ये भी फॉरेस्ट डिपार्टमेंट में ही ऐड हुई है, तो मे बी अभी तक इनका जो भी थोड़े बहुत पुलिस से पंगे हो रहे हैं वो इसी बात को लेके हो रहे हैं फॉरेस्ट की जमीन के ऊपर, तो अब देखेंगे कि क्या आगे क्या होगा, देखते हैं कैसा होगा। आप भी देखो, हम देखते हैं, लेट्स स्टार्ट। ओ सुनो, लेली हां अला नाइदन थैंक्स ओशर संजय ಬರ್ತೀಯ ಅಲ್ಲ ಹಾ ರವಣ ಹಾ ನಮ್ದೇ ಜನ ಓ ಲೀಲಾ ಆಯ್ತು ಮಗ ಒಳ್ಳೆಯದು ರವಣ ಸಿಗುವ ಹಾ ಆಯ್ತು ಆಯ್ತು ಹಳೆ ಆಫೀಸರ್ಗಳು ತಪ್ಪೋ ಊರ್ನವ್ರು ತಪ್ಪೋ ನನಗೆ ಬೇಕಾಗಿಲ್ಲ, ಇವತ್ತು ಆ ಜಾಗ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಸೇರಬೇಕು ಅಷ್ಟೇ। ರವಿ ಅಪ್ಡೇಟ್ ಏನ್ರಿ ಸರ್? ಪೊಲೀಸ್ ಮತ್ತೆ ತಹಸೀಲ್ದಾರ ಸ್ಪಾಟಿಗೆ ಬರ್ತಾರಂತೆ। ಸುಧಾಕರ್? ಸುಧಾಕರ್ ಆಳುಗಳನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಅಲ್ಲಿಗೆ ಬರ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ। ಹ್ಞೂ ಮರಡಿ, ನೀವು ಹೋಗ್ತಿರೋದು ನೋಡಿದ್ರೆ ಬರೀ ಸರ್ಕಾರಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ದಂಗಿಲ್ಲ, ಪರ್ಸನಲ್ ಅಜೆಂಡಾ ಕಾಣಿಸ್ತಿದೆ। ಉದ್ದೇಶ ಏನೇ ಇದ್ರೂ ಕೆಲಸ ಸರ್ಕಾರ ತಾನೇ ಸರ್ ಆಗ್ತಾ ಇದೆ। ಮೊನ್ನೆ ಆಗಿರೋದನ್ನ ಮನಸ್ಸಲ್ಲಿ ಇಟ್ಕೊಂಡು ಏನೇನ ಮಾಡೋಕೆ ಹೋಗ್ಬಿಡಿ, ಏನು ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಆಗಿದ್ರು ಹಾಗೆ ನೀಟಾಗಿ ಹ್ಯಾಂಡಲ್ ಮಾಡ್ತೀರ ಅನ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ। ನಾನು ಹ್ಯಾಂಡಲ್ ಮಾಡ್ತೀನಿ ಸರ್, ಪೂರ ಪರ್ಸನಲ್ ಗ್ರಾ ಜಾ ರೈನ್ ಗಂದೆ। ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಸರ್। ಸರ್ ಲೀಲ ಹಾ ನೀ ಅಂತ ಇಲ್ಲ ನಿಂತ ಹಾ ಸರ್ ಹತ್ರ ಮಾತಾಡ್ಲಿಲ್ವಾ? ಇಲ್ಲ। ಅಯ್ಯ ಬಾಬಾ ಓಲೆ ಸರ್, ಹೊಸ ಅಪಾಯಿಂಟ್ಮೆಂಟ್ ಲೀಲ ಅಂತ ಸರ್, ಇನ್ಫ್ಲುಯೆನ್ಸರ್ ಕೆಲಸ ತಗೊಂಡವರು ಓಲೆ। ಏನ್ರಿ ಯೂನಿಫಾರ್ಮ್ಗೆ ಇಸ್ತ್ರಿ ಹಾಕ್ತಾ ಟೈಮ್ ಆಯ್ತಾ? ತುಂಬೆ ಬಯಲು ಹೊಂಚಿಕ್ಕಿ ಕೊಡಿಯಾರ್ ಗದ್ದೆ ಕಾಡ್ಬಿಟ್ಟು ಇವಿಷ್ಟು ನಾವಿವತ್ತು ಹೋಗ್ಬೇಕಾಗಿರೋ ಜಾಗಗಳು, ಕಾಡ್ಬಿಟ್ಟು ಸುತ್ತಾನೆ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಆಗಿರೋದು, ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ದಿವಸ ಬಿಟ್ಟರೆ ಇನ್ನೊಂದು ಐದು ದೇವಸ್ಥಾನ ಗಟ್ಟಿ ಕಾಡೆಲ್ಲ ನಮ್ಮದೇ ಅಂದ್ಬಿಡ್ತಾರೆ। ರವಿ ಸರ್ ಅವನ ಹೆಸರಿದ್ದೀನಿ ಲಿಸ್ಟಲ್ಲಿ? ಇಲ್ಲ ಸರ್। ನಾವೇ ಸೇರಿಸ್ಬಿಡೋಣ ಬಿಡಿ, ಅವನ ಬುಡಕ್ಕೆ ಬೆಂಕಿ ಇಟ್ಟರೆ ಏನಾಗುತ್ತೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ। ಸರ್ ಇದು ಸ್ವಲ್ಪ ಸೂಕ್ಷ್ಮವಾದ ವಿಚಾರ, ಜಾಗದ ವಿಷಯ ಅಂತ ಬಂದಾಗ ಜನ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ರಿಯಾಕ್ಟ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್। ಅವ್ರೇನ್ರಿ ರಿಯಾಕ್ಟ್ ಮಾಡೋದು, ಫಾರೆಸ್ಟ್ ಜಾಗ ನಾವು ರಿಯಾಕ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು ತಾನೆ? ಅವ್ರಿಗೆ ಸ್ವಲ್ಪ ಅರ್ಥ ಆಗೋ ಥರ ಹೇಳಬೇಕು ಸರ್, ಸ್ವಲ್ಪ ಆಚೆ ಈಚೆ ಇದ್ರೆ ಮತ್ತೆ ನಮಗೆ ಸಮಸ್ಯೆ ಆಗ್ತದೆ। ಈ ಸರ್ತಿ ಅವ್ರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗೋಂಗೆ ಹೇಳೋಣ ಬಿಡಿ। ರವಿ ಬನ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಸರ್, ಇವ್ರ ಡೇನೈಟ್ ಡ್ಯೂಟಿಗಾಗಿ ಟ್ರೈನಿಂಗಲ್ಲಿ ಏನು ಗಿಸಿದ್ದಾರೆ ಅಂತ ಗೊತ್ತಾಗುತ್ತೆ, ನೈಟ್ ಪೆಟ್ರೋಲಿಂಗ್ ಹೋಗುವಾಗ ನಿಮ್ಮ ಜೊತೆಗಿರಿ। ಸರಿ ಸರ್। पहले दिन ही इनको डाल रहे हैं और ऊपर से ये जाएंगे इंक्रोचमेंट के खिलाफ। कल से सेर देवल नम दिन नल पाइता दला बारा सुमने है वद्दा अगली उच्चुड होगा आ मेरे सिकते ने इका और करो आशिकी अंकल शर्म नहीं आती नहीं करो तो मजे से करो, अच्छी बात है, दिल लगा रहना चाहिए। ಮತ್ತೆ ಬನ್ನ, ಇವನ್ ಯಾರು ಮಾತಾಡ್ತಾರೆ ಅಂತ ಸಸಾರ ಆಗಿದೆ ಇವನ್ಗೆ, ಇರ ಬಂದೆ ಎಂಕರೇಜ್ಮೆಂಟ್ ಅಟ್ಯಾಚ್ಮೆಂಟ್ ಎಲ್ರಿ ಊರಿನ ಕೆಟ್ಟ ಮುಖಗಳು ಯಾವ್ದು ಕಾಣಿಸ್ತಾ ಇಲ್ಲ, ಬರಿ ಮುಂದೆ ಸರ್ಕಾರದ ಆದೇಶ, ನಮ್ ಕಾಡಿನ ಸುತ್ತಳತೆ ಎಷ್ಟು ಅಂತ ಹೇಳ್ಬೇಕಾಗತ್ತೆ, ಎಷ್ಟು ಕಡಿಮೆ ಇದೆಯೋ ಅದನ್ನ ಎನ್ಕ್ರೋಚ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ರಿಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತೀವಿ, ಎಲ್ರಿಗೂ ಕೇಳಿಸ್ತಾ ಸರ್? ಸರ್ವೆ ಕಲ್ ಎಲ್ಲಿದೆ ನೋಡಿ। ಹಾ ಸರ್ ಹೋಗ್ರ ಹೋಗ್ರ, ಆಫೀಸರ್ ಜೊತೆ ಹೋಗಿ ಎಲ್ಲ ಮೇಲ್ಗಡೆ ಆ ಕಲ್ಲಿಂದ ತಗೊಳ್ಳಿ, ಜೈಲಲ್ಲಿ ತಗೊಂಡೋಗಿ।
ಜನ ಅಲ್ಲ ನೀವು ತಕರಾರು ಮಾಡಬಾರ್ದು ಅಷ್ಟೇ ನೀವು ನಮ್ ಜಾಗ ಬೇಲೆ ಹಾಕಿದಿರಲ್ಲ ನೋಡಿ ಒಂದ್ ಗಂಟೆ ಕೆಲಸ ಅಷ್ಟೇ ನೀವು ನಿಮ್ ಹಿರಿಯರು ಸೇರ್ಕೊಂಡು ಹಾಕಿರೋ ಕಲ್ಲನ್ನ ಆ ಕಡೆ ಶಿಫ್ಟ್ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಹೋಗ್ತೀವಿ ಅಷ್ಟೇ ಹೇಗಾಗ್ತಿದ್ರೆ ಪ್ರಶ್ನೆ ಇಲ್ಲ ಶೋ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ಯಾ ವೆರಿ ಶಿವ ಅಲ್ಲಿ ಫೋರೆಸ್ಟ್ ನವರು ಬಂದು ಗಲಾಟೆ ಮಾಡ್ತಿದ್ದಾರೆ ಇಲ್ಲ ಎಂತ ಮಾಡ್ತಿದ್ದೀನಿ ಮಗ ಇವರೊಟ್ಟಿಗೆ ಸೇರಿ ನಿನ್ನ ಜಾಗಕ್ಕೆ ನೀನೇ ಮೇಲೆ ಹಾಕುದ ನನ್ ಕೆಲಸ ನಂಗೆ ಮಾಡ್ಲಿಕ್ಕೆ ಬಿಡಿಯಪ್ಪ ಇಂಥ ಕೆಲಸ ನಮ್ಗೆ ಬೇಡತ್ತು ಮಗ Oh my God. ಭೈ ಜಾಬ್ ಪಾಪ ಲಗ್ ಹೋಗಣ ಚಾಹತಿದೆ ವೈ ಕಾಮ್ ಬೆಲೆಗೆ ಇಲ್ಲ ನನ್ನ ಮಾತಿಗೆ ಹಾ ಹೇಳು ಈಗ ವಿಷಯ ಎಂತ ಅಂತ ನನಗೆ ಸಾಕುತ್ತೆ ಅಲ್ಲ ಗೊತ್ತಿಲ್ಲದಿದ್ರೆ ಎಂತ ಕರ್ಮ ಮಾತಾಡ್ದ ನೀನು ಅಂದ್ರೆ ಕ್ರಮ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ಹೇಳಿದ್ ಮರೈತಿ ನೀ ಅಂತ ಮೈ ಮೇಲೆ ಬರ್ತಿಯಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅವರು ಸಹ ಡ್ಯೂಟಿ ಮಾಡ್ಬೇಕಲ್ಲ ಅವರು ಅವರಿಗೆ ಪ್ರೆಷರ್ ಇರ್ತದಲ್ಲ ನಿನಗೆ ಓಟ್ ಹಾಕಿದಕ್ಕೆ ಸಾರ್ಥಕ ಆಯ್ತು ಮಾರೆ ನಿನಗೆ ಅವರು ಇಲ್ಲಪ್ಪ ನಂದ ಖಾಲಿ ಜನ ಮಾತ್ರ ಸಾಕು ನಾವಿನ ಯಾರು ನಂಬುದಿಲ್ಲ ಎಂತ ಮಾಡ್ಬೇಕು ಅಂತ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಿಮಗೆ ಮದಕ್ಕೂ ಮಾಡ್ತೀಯ Wow. गर्लफ्रेंड है वो उनके साथ है और वो भी क्या कर उनकी जॉब है वो भी पहला दिन है हाँ रेंग वाली जो सर ऊपर वो तो वाला क्या वाला क्या वाला जागृत है उनको लेने नहीं गए उन्होंने कहा था लेने जाऊंगा वाह wow.
ಇನ್ನೂ ಈ ಬಟ್ಟೆಯಲ್ಲ ಇದೆಯಾ ಮಾರೈತಿ? ನೀನೊಬ್ಳಾದ್ರೂ ಕಲ್ತು ಊರು ದರ ಮಾಡ್ತೀಯ ಅಂದ್ರೆ ಲಗಾಡಿ ತೆಗ್ದಿಯಲ್ಲ. ಬೆಳಗ್ಗಿಂದ ಎಂತ ಸಹ ತಿನ್ಲಿಲ್ಲ. काफी डिफरेंट सिचुएशन बन गई अब ये यहाँ पे लीला के लिए भी. लाइक वो बेचारी जॉब पे गई है फर्स्ट डे उनका, एक तो वहाँ पे उनकी इंसल्ट भी की वो पुलिस वाले ने, और उसके बाद उन्हें ऐसी ड्यूटी दी, नाइट पेट्रोलिंग की ड्यूटी दी, फिर उन्हीं के गांव में जाके उन्हीं के लोगों के खिलाफ बोलने को कहा. ऑब्वियसली वो इतना तो नहीं कर पाएगी. और ये मैटर जो है ऐसा है कि काफ़ी टाइम से चला रहा है लैंड के ऊपर लड़ाई, तो अब वो इसमें पहले दिन ही जॉब पे क्या बोलेगी, वो भी अपने घर वालों अपने गाँव वालों के सामने. और वहाँ पे जब शिवा ने लड़ाई की तब भी वो बेचारी खड़ी होकर जस्ट देख रही थी, और वही फ्रस्ट्रेशन उनका रात को सामने भी आया कि मेरा, मुझे क्या पता था कि मेरे पहले दिन ही जॉब के मुझे ये सब करने को कह दिया जाएगा. एंड देन ऑफ यू अंडरस्टैंड माय सिचुएशन. सो डेट वाज ट्रू कि कोई उनके पर्सपेक्टिव से भी नहीं देख रहा था, बट हाँ गाँव वालों को तो धक्का लगेगा ये सब देख के. और वो अब ये एक्सपेक्ट कर रहे हैं कि वो ये जॉब भी छोड़ दे. अब उसके लिए भी वो डिलेमा हो गया कि वो क्या करे, जॉब कंटिन्यू करे या नहीं करे. काफ़ी अलग सिचुएशन बन गई है. और अब यहीं पे शिवा जो है वो जो खड्डा खोदा था उसे वापस भरने भी लगा है. आई गेस अब ये काफ़ी एक हाई टाइम आ गया है कि गॉड जो है वो वापस से अपीयर हो और कुछ अपना मिरेकल दिखाए. देखेंगे आगे मूवी में क्या होगा, क्योंकि शिवा जो है पूरी तरह से इमोशनली टूट गया है. हमने पूरी मूवी में देखा किस तरीके से शिवा जो है बार बार वो पुलिस ऑफिसर के सामने आ रहा था और वो आके लड़ रहा था बहुत अच्छे से, एंड हर बार कहीं ना कहीं देखा वो जीत ही रहा था. लाइक अगर वो चाहे वो फेस्टिवल की बात की जाए, चाहे उनकी एक बार पहले स्कर्मिश हुई थी उसकी बात की जाए, लेकिन यहाँ पे फिर एक बार ऐसा हुआ कि इस बार फर्स्ट टाइम वो पुलिस ऑफिसर जीता है. एंड उसने इनको पूरी तरीके से बांध के इनको दिखाया, इनके सामने पूरा गड्ढा खोदा है, इनको लाइक कैसा था, इनकी पूरी प्राइड छीनी है. तो अब आगे ये क्या करेंगे, कैसे ये बदला लेंगे, वो चीज़ देखने लायक होगी. तो आप लोगों को सीन कैसे लगा जरूर बताएगा, ऐसे लाइक करते जाए, कमेंट करते जाए, शेयर करते जाए, सब्सक्राइब करते जाए. बाय.